कारण आज दिवसभर आईने काय काम केलं नाही. काय केलं तर कसे काय मंडळी, वेलकम बॅक टू अवर न्यू ब्लॉग. तर आजचा ब्लॉग चालू होतोय संध्याकाळी बरोबर 5:30 वाजता. तर वाटतं एकदम काळोख, पण काळोख कशामुळे झाला तर काळोख झालाय पावसामुळे. तर तुम्ही बघू शकता बऱ्याच लोकांची आता कामं चालू झालेली आहेत चतुर्थीसाठी. तर आम्ही पण चतुर्थीसाठी कामं चालू केलेली आहेत. आणि इकडे पहिलं काम तर आज करतोय. तर पप्पाने आज काम देऊन गेलं, आम्हाला गवत काढायला सांगितले. मी त्या दिवशी आईला बोलत होतो झाडामधलं गवत वर्षाने काढते आई. तर आईने काढायला घेतलेले आहेत, तर ते चालू आहे. आणि परत एक मोठं काम आहे, हे वरती बघताय तुम्ही, आम्ही याला माटव बोलतो, मंडप. तर याच्यावरती कापड आम्ही टाकलेला होता, तर आमच्या मांजराने वरती जाऊन तो पूर्ण फाडला लवकर टाकल्यामुळे. तर आता त्याच्यानं सर्व पाणी गळतं आहे आणि त्याच्यामुळे सर्व जमीन खालची खराब झालेली आहे. आम्ही इकडे राहत नाही आता ना, त्याच्यामुळे जास्त तेवढं लक्ष राहिलं नाही. तर आता परत नवीन कापडवरती टाकायचं आहे आणि चतुर्थी झाल्यावर हे संपूर्ण काढून टाकायचं आहे. आणि बघूया पत्रे घालायचे आहेत, लवकरच प्लॅनिंग चालू आहे. तर पहिलं तर साफसफाई करूया. तर तुम्ही बघू शकता इथलं गवत आपल्याला काढायचं आहे. हे पण सर्व काढून टाकायचे, छोटे छोटे आहेत ते. आणि हे इकडे नसल्यामुळे, लक्ष नसल्यामुळे आमचं तुम्ही बघू शकता पावसाचं पाणी पडून पडून पूर्ण हे तुटून गेलेलं आहे. आमच्याकडे याला पेळ बोलतात. आणि ही सर्व झाडं आहेत, या झाडामधलं गवत सगळं काढायचं आहे. चतुर्थीला सर्व ते साफ करावं लागणार. तुम्ही बघू शकता या साईडला पूर्ण ग्रास कटर मारून सर्व साफ करणार. आणि इकडे सर्व ती कालची झाडं वगैरे आहेत. आणि तुळस, काल मी तुळशीपत्र काढली ती ही तुळस आहे, बघू शकताय. ही रॉकीची खुर्ची आमच्या, रॉकी जास्त करून बसलेला असतो इकडे, कारण त्याला इकडची जास्त सवय झाली त्याच्यामुळे. आणि इकडचा साईड पण तुम्ही बघू शकताय पावसामुळे खाली कोसळली. तर आईचं काम चालू आहे. तर आई कसं वाटतं, पाऊस चालू आणि काम करतो हा? हे बघा तुम्ही, आई बघू शकता कसं वाटतं. कंटाळ पाऊस लागतो, सगळं ओला झाला. पाऊस लागते, ओलवलं झालं. पण पप्पा याच्या अगोदर हे काम करायला पाहिजे, कारण आज दिवसभर आईने काय काम केलं नाही. काय केलं काहीच काम केलं नाही. आणि तरी सुद्धा एकदम अभिमानाने सांगते काहीच केलेलं नाही म्हणून. तर बघूया हे साफसफाई. आता पहिला तर पाऊस चालू आहे, तोपर्यंत एवढा सर्व काढून घेऊया हळूहळू. काय नाही, आमचं कसं असतं, एक दिवस काम जमेल त्या दिवशी सगळंच करायचं, नाही तेव्हा काहीच नाही करत. तर बघूया हे काढून घेऊया अगोदर, नंतर पाऊस कमी झाला तर बाहेरचं बघूया. मला बाहेरचं वातावरण नको, तो काय झालंय बघा, बघू शकताय. ओली ओली चार आहे सगळीकडे आणि एकदम पाऊस बेकार, एकदम काळोख करून आलाय. Broken glass while I'm thinking in my head. I mind my own, I don't even break a sweat. Oh, this madness is insane. Why you still live in vain? I'm not the one, you're the victim of your own mistakes. It's sad to hear the lights under the street lights, under the street lights. फायनली आता आपल्याला आजच्या दिवसापुरतीचं काम झालेलं आहे. पावसामुळे आईला चान्स मिळाला, तर काम आज एवढंच. तुम्ही बघू, आणि काय करू शकत नाही. तुम्ही बघू शकता पाऊस एकदम जोरात पडतोय. आणि हे का आता अजून 15 दिवस तरी तुम्ही बघू शकताय एवढं करड काढलेलं आहे आम्ही. हे असं छोटं छोटं आता परत येणार, ते परत काढायचा. पाऊस चालू आहे त्याच्यामुळे बघू शकता. अजून हे सर्व साफ करायचं आहे, तर ते 1-2 दिवसात करून टाकू. आणि तुम्हाला आजचं गुलाब दाखवतो, बघू शकताय. फ्रेश आहे, भारीच. तुम्ही बघू शकता किती मस्त दिसतंय. आणि आमची तुळस बघा, तुळस जरा युनिक आहे. तुम्ही बघू शकताय खाली डमरूचा शेप दिलेला आहे. तुम्ही बघितलं, अनुकरण केलं असं ते तुम्हाला कळलं असेल. तर तुम्ही बघू शकता तुळस कशा प्रकारे आहे आमची. तर गवत वगैरे सर्व काढून झालेलं आहे, तुम्ही बघू शकताय. गवत झालेलं आहे म्हणजे थोडासाच काढलंय आम्ही, ते मोठं मोठं होतं समोर ते काढलंय. तर ते बाकीचं आता उद्या काढू. ऐन वेळेस पाऊस आला आणि सर्व प्लॅन फिसकटला आमचा. नेमकं काम करायला जातो तेव्हा सुद्धा पाऊस येतो आणि प्लॅन बदलतात, म्हणजे तुम्ही बघा. तर आणि आज कारण पण चांगलं आहे आमच्याकडे सांगायला पप्पांना की पाऊस आला होता त्याच्यामुळे कॅन्सल झाला. तर बघूया रात्री काय करायचं आहे ते. आज जेवण वगैरे काय तुम्हाला दाखवतो. तर पप्पा 4-5 कामं सांगून जातात, आम्ही रोज एकच करतो काम. कारण पप्पा मला कधीच ओरडत नाही, आम्ही किती काम केलं आणि किती नाही. तरी फक्त विचारणार केलं काय, उगाच सांगायचं, नाही केलं तरी ओरडून सांगायचं. आज काहीच केलं नाही. तर बघूया, भेटूया संध्याकाळी चहा वगैरे पिताना, नाही तर डायरेक्ट रात्री भेटू. तर तोपर्यंत
बाय. पप्पाच्या घरची. मित्रांनो टाइम झालाय चहा प्यायचा. तुम्ही बघू शकता आज हॉटेल सारखा टपरीवरचा चाय तुम्ही बघू शकता. चाय जास्तच वाईट दिसतात. वाईट दिसता पाण्यासारखी दिसतं. पहिली गोष्ट चाय कोणी केली तर चाय केलेली आहे नाही तुम्ही बघू शकताय. जिम्मेदार नागरिक चायसाठी थोडीशी कधीतरी चुकता अशी काय आली तुझ्या काय माहिती काहीतरी पाणी जास्त आहे. नाही म्हणा अशी काय आली चाय. पावडर तरी कमी आहे तर साखर तरी साला ये दुख काय खत्म होता बे. तर मंडळी चहा वगैरे पिऊन झालेला आहे आणि आता जेवणाची तयारी आहे. ज्याप्रमाणे डेली म्हटलं तरी चालेल 1-2 दिवसच सोडतो आम्ही फक्त आठवड्यातले. तर आज पण आहे चिकन पण आज जरा वेगळ्या पद्धतीने बनवणार आहे आणि आता श्रावण सुरू झालं तर चिकन एकदम स्वस्त झालेलं आहे. तर आमच्या इकडे बाबा चिकन सेंटर म्हणून आहे. बाबा जनरल स्टोअर सगळं बाबा जनरल स्टोअर मुळदे माळ फेमस आहे बाबाचं दुकान. तिकडे 120 रुपये किलोने चालू आहे. कुडामध्ये काय रेट आहे कुडात काय तर कुडामध्ये 160 आहे. तर आज बुधवार स्पेशल 120 रुपये होता. तर तुम्ही पण भेट द्या तुम्हाला स्वस्त मध्ये पाहिजे असेल तर. तर आता किती वेळा आमच्याकडे आणून बनवतील काय सांगू शकत नाही. तर बघूया आज कशा प्रकारे आणि काय बनवत आहेत. तर आई तुम्हाला आता दाखवेल सामान काय काय आणि कसं कसं काय घेतलंय ते. तर चला बघूया आई काय सांगते. तर आज बनवतोय आम्ही चिकन पण थोडं वेगळ्या पद्धतीने. त्यासाठी मी घेतलंय चिकन, टोमॅटो आहे, कांदा असा काळा होईपर्यंत भाजून घेतलाय. त्यात आलं लसूण आहे आणि ही सुकी मिरची, धणे, जिरं आहे आणि ही दालचिनीची साल आहे, मिरी आहे. आता याची पूड करून घेणार आहे आणि असं वेगळ्या पद्धतीने सुकं चिकन बनवणार आहे. टोमॅटो पण केलंस ना. हा टोमॅटो पण तेलात थोडा भाजून घेतलाय. खोबरं अजिबात नाही आणणार आहे, बिना खोबऱ्याचं. तुम्ही बघू शकता इकडे चिकन. तर आता आई बनवणार आहे. तर कशा प्रकारे बनवते तर तुम्ही बघून घ्या. तर चला बनवायला जाते तिकडे जाऊया चला. तर आता आपलं तेलात कांदा टाकलाय. कांदा भाजतोय. कांदा थोडा लाल होईपर्यंत भाजून घ्यायचं. म्हणजे आपण धने मिरची भाजून घेतली त्याची पूड टाकायची. हळद, आणि मसाला थोडाच टाकायचा कारण आपण ते 4 हिरवे सुकी मिरची घेतली. तुम्ही बघू शकता कलर तर एकदम जबरदस्त दिसतोय. सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता त्यात टाकणार आहे चिकन. बघू शकता त्याच्यामध्ये ऍड करतोय आता चिकन. आणि मीठ. सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. प्रॉपर मसाला व्यवस्थित लागला पाहिजे. मसाल्याचा वास मस्त येतोय. आणि आता याच्यावर झाकण ठेवूया. तुम्ही बघू शकता प्रॉपर व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे आणि वास एकदम जबरदस्त येतोय. ते आईने मिक्सरला लावून एक पूड तयार केली होती तुम्हाला मगाशी सांगितली होती. त्याच्यामुळे अजून जबरदस्त वास येतोय. आणि आता याच्यावर ठेवूया झाकण. तर आता वर मी हा पाणी भरून तांब्या ठेवलेला. तर आता झाकण काढूया. तर तुम्ही बघू शकता सांगितल्याप्रमाणे पाणी सुटलेलं आहे. चिकनला मस्त पाणी सुटलेलं आहे. तुम्ही बघू शकताय. हे 2 मिनिटं परतून परत एकदा झाकण ठेवूया 2 मिनिटासाठी. त्यावर हा तांब्या. तर आता झाकण काढूया.
तर बघूया आपलं चिकन शिजलं. आता हे वाटण टाकूया. जरासं पाणी टाकते. A broken glass while I'm thinking in my head. I mind my own, I don't even break a sweat. Oh, this madness is insane. Why you still live in vain? I'm not the one, you're the victim of your own mistakes. It's sad to hear the lights under the street lights, under the street lights. चला तर मग आता आपलं चिकन तयार झालेलं आहे. हे बघा मस्त कलर पण मस्त आला एकदम काळा काळा. तर मंडळी चिकन आपलं रेडी झालेलं आहे. तर जाऊया बघूया. तुम्हाला दाखवतो आता जेवण ताटात वाढल्यानंतर कसं वाटतंय. गॅस बंद कर. तर चला. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता कलर किती मस्त आलेला आहे. तर जेवायला बसतोय. काय रस्सा हे ते चिकन बनवलेलं आहे ते वेगळ्या पद्धतीने. हा भात आहे आणि तुम्ही बघू शकता सगळे आम्ही जेवायला एकत्र बसतो. तर बहीण जेवण वाढते, भाऊ पाणी वगैरे भरतोय. तर भेटूया जेवण झाल्यानंतर. तर फायनली जेवण वगैरे झालेलं आहे आणि चिकन कसं झालं होतं तुम्हाला आईच सांगेल. चिकन तर मस्त एक नंबरच झालेला आणि तुम्ही पण तसंच ट्राय करून बघा नक्कीच. तर तुम्हाला पण चव आवडेल आणि भारीच झाला. तर बघितलं कशा प्रकारे बनवलं. आज थोडं वेगळं होतं आणि असं काय नाही की दरवेळेस चिकनच बनवतो. जे घरात बनवतो ते मी दाखवतो. फक्त चिकन आम्ही जास्त खातो एवढंच आहे. तर आय होप तुम्हाला आजचा ब्लॉग नक्कीच आवडला असेल. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. थँक्यू सो मच फॉर वॉचिंग. बाय.